इयत्ता चौथी, विषय मराठी, 22वा पाठ होय मी सुद्धाचा स्वाध्याय आज अभ्यासूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, आईने मोहनला दुकानातून काय आणायला सांगितले? त्याचे उत्तर आहे, आईने मोहनला दुकानातून डाळ, तांदूळ व साखर आणायला सांगितले. दोन, मोहनने आकडेमोड का केली? उत्तर, आईला पैशांचा हिशेब द्यायचा होता म्हणून मोहनने आकडेमोड केली. तीन, मोहनला किती रुपये जास्त आले होते? उत्तर, मोहनला 50 रुपये जास्त आले होते. प्रश्न दुसरा, का ते लिहा. एक, आईने मोहनला हाक मारली. त्याचं उत्तर आहे, आईला दुकानातून काही वस्तू हव्या होत्या म्हणून तिने मोहनला हाक मारली. दुसरा प्रश्न आहे, मोहन कपाळावर आठ्या घालत घरात आला. त्याचं कारण आहे, खेळत असताना मोहनला आईने कामासाठी हाक मारली म्हणून तो कपाळावर आठ्या घालत घरात आला. तीन, मोहनच्या आईला तिच्या आईने शाबासकी दिली. उत्तर, स्वाभिमानीपणा दाखवून आईने मैत्रिणीचा फ्रॉक घेतला नाही म्हणून मोहनच्या आईला तिच्या आईने शाबासकी दिली. चार, दुकानदाराने मोहनला शाबासकी दिली. त्याचं कारण आहे, मोहनने जास्त आलेले 50 रुपये दुकानदाराला प्रामाणिकपणे परत केले म्हणून दुकानदाराने मोहनला शाबासकी दिली. पाच, मोहनला खूप भरून आले. त्याचं कारण आहे, आईप्रमाणेच आपणही स्वाभिमानी आणि प्रामाणिक असल्याचे मोहनने दाखवून दिले म्हणून त्याला खूप भरून आले. प्रश्न तिसरा, पुढील वापराचारांचे अर्थ सांगा. एक, पोटात बागबुक होणे. त्याचा अर्थ आहे, खूप घाबरणे. पुढचा वापराचार आहे, जीव भांड्यात पडणे. त्याचा अर्थ आहे, दिलासा मिळणे. तीन, ढसाढसा रडणे. त्याचा अर्थ आहे, खूप रडणे. प्रश्न चौथा, पुढील शब्दांना जोडून येणारे शब्द लिहा. पहिला शब्द आहे, आकडे मोड. दुसरा शब्द आहे, आरडा ओरडा. तिसरा शब्द आहे, हात पाय. चार, कावरा बावरा. प्रश्न पाचवा, दुकान या शब्दाला दार प्रत्यय लावून
दुकानदार असा शब्द पाठात आलेला आहे असे आणखी शब्द लिहा. असे आणखी शब्द सांगता येतील. एक रखवालदार, दोन हवालदार, तीन राखणदार, चार बहारदार, पाच मजेदार. प्रश्न 6. वाक्यांतील रिकाम्या जागी कंसातील शब्दसमूहांची योग्य रूपे वापरा. कंसामध्ये शब्दसमूह आहेत चेहरा कसनुसा होणे, नजर चुकवणे, अस्वस्थ होणे. पुढील वाक्य आहेत, कपबशा कपाटात ठेवताना माझ्या हातून एक कप फुटला, त्यामुळे मी टिंबटिंब झालो, चेहरा टिंबटिंब. मी आईकडे गेलो, तिच्याशी टिंबटिंब बोलू लागलो. यामध्ये भरायचे आहेत शब्दसमूह कपबशा कपाटात ठेवताना माझ्या हातून एक कप फुटला, त्यामुळे मी अस्वस्थ झालो, चेहरा कसनुसा झाला. मी आईकडे गेलो, तिच्याशी नजर चुकवून बोलू लागलो. प्रश्न 7. पाठात पायात जोडी न घातलेला या शब्दसमूहाबद्दल अनवाणी हा एक शब्द आलेला आहे. पुढील शब्द वाचा, असे आणखी शब्द शोधून लिहा. पहिला शब्द आहे जन्म झालेले ठिकाण, त्याबद्दल शब्द आहे जन्मस्थान. पुढचा शब्द समूह आहे विमान चालवणारा, त्याचं उत्तर आहे वैमानिक. ई कविता करणारी, कवयित्री. पुढचा शब्द समूह आहे शोध लावणारा, संशोधक. पुढचा शब्द समूह आहे देशाची सेवा करणारा, त्याबद्दल शब्द समूह आहे देश सेवक.